शिकव जरा तिला. हॅलो फिटनेस लवर्स, आज आणखीन एक वेळेस आपण बेसिक ब्लॉक करणार आहोत स्टेप एरोबिक्स सोबत. स्टेप एरोबिक्स हा एकच कॉन्सेप्ट आहे फिटनेसमध्ये की पायऱ्या चढणे उतरणे. ह्याच्यानं वर्क काय होणार आहे, आपलं लोअर बॉडीवरचं, थाईजवरचं फॅट, हॅमस्ट्रिंगवरचं, हिप्सवरचं आणि लोअर टमी इफेक्ट जास्त होणार आहे. असंच नाही की फक्त लोअर बॉडीज मी याच्यामध्ये मुवमेंट घेतो, अप्पर बॉडीवरचंही फॅट कसं कमी करता येईल अशा मी याच्यामध्ये शारीरिक हालचाली घेत असतो. होप सो आधीचे व्हिडिओ पण तुम्ही पाहून व्यायामाला सुरुवात केली असेल. चला तर आज करूया बेसिक ब्लॉक 6वा कसा आहे आणि आपल्याला तो कसा करायचा आहे. आधी स्टेप बाय स्टेप शिकून घेऊया आणि नंतर याला म्युझिक सोबत करूया. लक्षात ठेवा, स्टेप बाय स्टेप जेव्हा मी शिकवतोय त्यावेळेस माझ्यासोबत तुम्ही करा. तेवढ्याच या काउंटिंग सोबत करताना कॅलरीज बर्न होतील. एकदा असं शिकून घेतलं, हे शिकतच 500 कॅलरीज तुमच्या बर्न होणार ॲटोमॅटिकली. आणि नंतर जे 5-6 वेळेस याला करायचं नॉनस्टॉप एकत्र सगळ्या स्टेप शिकल्यानंतर याच्याने मग आणखीन 500-600 कॅलरीज बर्न होणार आणि 1000-1200 कॅलरीजचं एक्स्ट्रा कॅलरीज बर्न करायचं तुमचं टार्गेट कंप्लीट होणार म्हणजे होणार. या आधी शिकून घेऊया. राईट लेग 1 2 3 4 5 6 7 8 इझी. याला करूया 3 वेळेस, 8 8 8 3 वेळेस. रेडी? राईट लेग and 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 3 1 2 3 4 5 6 7 8. समजलं? सेकंड स्टेप करूया. राईट लेग अगेन 1 2 3 4 5 6 7 8. आधी एक वेळेस करून बघूया. रेडी? गुडघा जेवढा उचलता येईल तेवढा वर उचला. 5 6 7 8 1 2 3 4 स्टॉप. गुड. करूया 3 वेळेस. रेडी? राईट लेग and 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6. कॉन्सन्ट्रेशन 1 2 3 4 5 6 7 8. समजलं? 2 स्टेप्स. थर्ड, दोन्ही हात घेऊया. 1 2 3 4 राईट अँड लेफ्ट. दोन्ही हात घ्या. फ्रंट राईट अँड लेफ्ट. रेडी? 5 6 7 8 1 2 3 4 राईट लेफ्ट. आता हात बाहेर घेताना फक्त हात एवढेच नाही घ्यायचे, हे पण बाहेर घेणंच आहे. पण याला आणखीन जर चांगलं मूव्ह करायचं म्हटलं जास्तीत जास्त तर पूर्ण बाहेर या. बॉडीचा सुद्धा उपयोग करा. रेडी? करूया 2 वेळेस समोर, राईट अँड लेफ्ट. 5 6 7 8 1 2 3 4 राइट. गुड. कितने बार करेंगे इसको? 3 बार करेंगे. रेडी? and 5 6 7 8 1 2 3 4 right and left 1 2 3 4 right and left 1 2 3 4 right. नाही, अवस्कर्स तुम्ही काय करायला माहिती का, आणखीन तुम्ही अपोजिट डायरेक्शनला चालले. जर बॉडी बेंड केली तर काय होणार आहे, इथं स्ट्रेस येणार आहे इथल्या पार्टवर, म्हणजे इथलं फॅट बर्न करायला वगैरे मदत मिळणार. त्याच्यामुळं जेवढं होईल तेवढं स्वतःला मूव्ह करायचा प्रयत्न करायचा. किती स्टेप झाले हेडाची? टोटल 3 झाले. फोर्थ स्टेप, राईट लेग विथ बायसेप कर्ल. 1 2 3 4 5 6 7 8. दोन्ही हात घ्यायचे. ओके, करूया 3 वेळेस. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6. एक लक्षात असू द्या, या सगळ्या ज्या मी मुवमेंट घेतोय शारीरिक हालचाली, हे फिटनेस इंटेन्शनने घेतोय. जेव्हा आपण लेग कर्ल करतो तेव्हा हॅमस्ट्रिंग मसल्स आपले वर्क करतात. बायसेप कर्ल म्हणजे हा भाग झाला. ओके, तर हे जे अँगल आहेत हे परफेक्ट तेच येऊ द्या. काही जणांचे हात असे लूज असतात, हात इकडे चाललेत, पाय पूर्ण प्रॉपर उचलत नाहीये, तर हे असं आलं पाहिजे बघा. 1 2 3 4 5 6 7 8. ओके, अँगल. करूया 3 वेळेस. चौथी स्टेप. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 3 1 2 3 4 5 6 7. स्टॉप. किती स्टेप झाला टोटल? 4. 5वी स्टेप करूया. दोन्ही हात घ्या आणि अप डाऊन करूया. 1 2 3 4 5 6. क्लैप क्लैप. रेडी? दोनों हाथ लेंगे ऊपर, दोनों हाथ.
5 6 7 8 1 2 3 4 5 6 तीन वेळेस करूया याला रेडी तीन वेळेस कॉन्सन्ट्रेशन अँड 5 6 7 8 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 1 2 3 4 5 6 परफेक्ट 5 स्टेप्स हो गए करेंगे ये पांचों स्टेप्स फ्रॉम फर्स्ट कॉन्सन्ट्रेशन रेडी अवघड आहे का काहीच अवघड नाही तीन वेळेस रिपीट करायचे रेडी राईट लेग फर्स्ट 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 3 1 2 3 4 5 6 change 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 hand 1 2 3 4 right left 1 2 3 4 right left 1 2 3 4 right change 1 2 3 4 5 6 7 8 1 2 concentration 5 6 perfection 1 2 3 4 5 6 hand 1 2 3 4 5 6 1 2 ऊपर 5 6 1 2 3 4 5 6 गुड आलं या 5 स्टेप्स आता फिक्स करायच्या आपल्या स्टोरेजमध्ये नंतर दुसऱ्या 2 स्टेप्स पहा राईट लेग घ्या आणि उजव्या हाताने पायाचा पंजा टच करायचा 1 2 3 4 एल्बो 5 6 7 8 अँगल इज मोस्ट इम्पॉर्टंट पायाला झटका द्यायचा नाही गुडघ्यामधून आहे तसा पाय सरळ वर उचलायचा आणि टो टच इथं आल्यावर एल्बो टू नी आधी एकदा करून बघूया 5 6 7 8 1 2 3 4 5 6 स्टॉप करूया 3 वेळेस रेडी 3 वेळेस एनर्जी लागेल खूप जास्त पाय वर उचलायला 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 स्टॉप आलं नंतर यल स्टेप करूया राईट लेग घेऊया आणि 1 2 3 4 5 6 7 8 रेडी यल स्टेप कॉन्सन्ट्रेशन 5 6 7 8 1 2 3 4 5 किती वेळेस करणार 3 वेळेस करूया 3 वेळेस बॉडी अशी ढल हे नाही हे चालू आहे काही जणांचं है की नाही ताकत एनर्जी के साथ 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 तर आता लांडगे सर आपण 2 स्टेप्स केल्या एक टोटस आणि एक यल रिपीट करू याला आता वापस आल्यावर लेफ्ट टो टच एल्बो टू नी 3 वेळेस झालं की लेफ्ट यल ओके करूया लेफ्ट साइड 3 वेळेस लेफ्ट रेडी 5 6 7 8 1 2 एनर्जी 5 6 अँगल 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 यल 1 2 काउंटिंग सोबत 5 6 7 8 1 2 गिल्डा जी 5 6 लेफ्ट 1 2 3 4 5 6 समजलं पहिल्या 5 स्टेप्स नंतर ह्या दुसऱ्या 2 स्टेप्स राईट लेफ्ट केल्या शेवटची एक स्टेप करू आता म्हणजे टोटल 5 आणि 2 7 झाल्या ही 8वी स्टेप काय करायचं पहा वापस आल्यावर उजवा पाय 1 2 3 4 या झालं आता उरला पाय लेफ्ट काय करायचं बघा लेफ्टला पाय ठेवा समोर 5 आणि उजवा पाय पाठीमागे आहे तसा उचलायचा फोल्ड करायचा नाही किंवा इकडं तिकडं वाकडं तिकडं काहीच करायचं नाही 6 7 8 म्हणजे 5 6 7 8 रेडी पाय खाली घ्या डायरेक्ट करूया लेफ्ट 5 6 7 8 5 6 7 8 आता आणखीन चांगलं पाय पाठीमागे उचलण्यासाठी आपले हात आपल्याला सपोर्ट करत असतात तर हातांचा उपयोग करूया काय करायचं पहा हात फक्त 5 6 7 8 याला याच्यावर फोकस करायचं नाही हातावर हात फक्त आपल्याला सपोर्ट करणार आहेत पुढं बॉडीतून बेंड व्हा आणि 5 6 7 8 एकदा करून बघा 5 6 7 8 5 6 7 8 याला पूर्ण कसं करायचं पहा 1 2 3 4 5 6 7 8 मागचा पाय उचलताना सरळ ठेवा उजवा पाय घेऊया 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8
समजलं? करूया 3 वेळेस. रेडी? विथ कॉन्सन्ट्रेशन आणि विथ परफेक्शन, विथ जे सांगितलं तेच अँगल. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 स्लो का. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. गुड. थोडा लेट होतोय. समजलं? नंतर हे 3 झाल्यावर जंप करूया. 1 2 3 4 5 6. क्लॅप क्लॅप करूया एकदा जंप. 5 6 7 जंप. 1 2 3 4 5 6. आता ही 8वी स्टेप आपण उजव्या पायाने केली होती, आता डाव्या पायाने करूया. कसं करायचं पहा. लेफ्ट घ्यायचं आता. लेफ्ट. 1 2 3 4 आणि 5 6 7 8. ओके, एकदा करून बघूया. लेफ्ट. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. समजलं? काही जण काय करायलेत, पाय फोल्ड करायलेतच. पाय फोल्ड नका करू, आहे तसा उचला स्ट्रेट वर. ओके, प्रयत्न करा. जेवढं पुढं पाठीतून वाकाल तेवढं पाय मागं चांगला उचलता येईल. ओके, करूया 3 वेळेस. लेफ्ट लेग घ्या. लेफ्ट 3 वेळेस करूया. 5 6 7 8 1 2 3 4 5 6. लेफ्ट. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8. 8वी स्टेप पूर्ण करूया. आधी राईट झालं की जंप क्लॅप आणि लगेच नंतर लेफ्ट. कॉन्सन्ट्रेशन. रेडी? राईट फर्स्ट. कॉन्सन्ट्रेशन अँड 5 6 7 8 1 2 3 4 5 6. लक्ष. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6. जंप जंप. 1 2 3 4 5 6. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6. काही पण. 1 2 3 4 5 6. गुड. तर इट्स इनफ. 8 स्टेप भरपूर झाल्या. एकदा करूया सुरुवातीपासून शेवटपर्यंत. रेडी? एनर्जी. सगळं काही लक्षात ठेवायचं. रेडी? पूर्ण सुरुवातीपासून कॉन्सन्ट्रेशन. थोडं मोबाईलला हे करा की आवाज येतोय. राईट लेग फर्स्ट. कॉन्सन्ट्रेशन आणि न चुकता. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6. hand. 1 2 3 4. right left. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2. concentration. 5 6. angle. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6. hand up. 1 2. laksh. 5 6. 1 2 3 4 5 6. 1 2 3 4 5 6. 1 2. भूल गए. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6. यल यल. 1 2 3 4 5 6. आणखीन बाहेर. 1 2 3 4 5 6 7 3 1 2 3 4 5 6. लेफ्ट. 1 2 3 4 5 6. लवकर. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7. यल. 1 2 3 4 5 6. energy. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4. change change. 1 2. भूल गए. 5 6 7 8 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4 5 6. jump jump. 1 2 3 4 5 6. 1 2 3 4 5 6. काही पण. 1 2 3 4 5 6 7 8 1 2 3 4. तर हे आपण केलं काउंटिंग सोबत. आता करू याला म्युझिक सोबत. एक ब्रेक. आफ्टर ब्रेक डायरेक्ट म्युझिक सोबत. आता आपण पाहिलं की स्टेप एरोबिक्स बेसिक ब्लॉक कसा करायचं काउंटिंगवर. हे मी माझी जी स्किल आहे, जे काही चालवतोय मागच्या 15 वर्षापासनं, ते डायरेक्टली तुमच्या समोर ठेवतोय मी हे ट्रेनिंग. कारण की आता सोशल मीडियाचं जग आहे आणि याला आपला वेळ मिळत नाही. खूप लोक बिझी झाले. एक एक मिनिट महत्त्वाचा झाला आहे.
आणि डायरेक्ट जिमला जावा, हे करा ते करा, वेळ मिळत नाही. ज्यांचे की हेक्टिक शेड्यूल आहे, जॉब करतात, स्वतःचा बिझनेस आहे किंवा लहान मुलं आहेत, त्यांच्या शाळा आहेत, तर हे व्हिडिओ फक्त आणि फक्त त्यांना कामाला येणार आहे की तुम्ही याला घरी राहून इझिली ह्या सगळ्या स्टेप्स फॉलो करू शकाल. म्युझिकसोबत कसं करायचं आहे ते मी डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या लिंक पाठवेन. त्या लिंकवर जाऊन म्युझिक तुम्ही प्ले करून डायरेक्ट हेडफोन लावून ह्या व्यायामाचा आनंद घेऊ शकता आणि आपलं वाढलेलं फॅट कमी करू शकता. मला सपोर्ट पाहताय तुम्ही श्लोका कसं करते ते, कसं करायली तू? ओके करायली का? तुला समजायला सगळं? ओके. तर सगळेजण व्यायाम करा. सगळेजण व्यायाम करा म्हणा. सगळेजण व्यायाम करा. तुमचं वजन कमी करा. तुमचं वजन कमी करा. आणि ह्या व्हिडिओला शेअर करा. आणि या व्हिडिओला शेअर करा. लोकांचं वजन कमी होईल. लोकांचं वजन कमी होईल. खूप खूप धन्यवाद. म्हणू धन्यवाद.